नमस्कार, आम्ही सुग्रणी आमच्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून खूप खूप स्वागत। आज आपण झटपट 5 मिनिटात पतल्या पोह्याच्या कुरड्या बनवणार आहोत। एक मोठी वाटी मी पतले पोहे घेतलेले आहेत। आता आपण ह्या पोह्याला स्वच्छ धुवून घेऊया। पोहे आता स्वच्छ धुवून झालेले आहेत। आता आपण याला चाळणीत टाकून घेऊया। पोह्याला आता आपण मिक्सर मध्ये बारीक करून घेऊया। यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया। मिश्रण हे बारीक करून झालेलं आहे। जर तुमच्याकडे मिक्सर नसेल तर तुम्ही हाताने पण बारीक करू शकता। सुरुवातीला मी सोऱ्याला थोडंसं तेल लावून घेते। आता आपण ताटाला तेल लावून घेऊया। हे काढलेलं मिश्रण आता मी सोऱ्यामध्ये भरलेलं आहे। चला आता आपण कुरड्या घालून घेऊया। अशा प्रकारे आपण पूर्ण कुरड्या करून घेऊया। व्हिडिओसाठी मी तुम्हाला ताटामध्ये टाकून दाखवत आहे। तुम्ही कॅरी बॅग वरती उन्हाला घाला। आता मी हे ताट उन्हाला ठेवत आहे। कुरड्या ह्या उन्हाला 2 दिवस वाळवलेल्या आहेत। आता मी तुम्हाला तळून दाखवत आहे। तेल हे तापलेलं आहे। आता आपण कुरडी तळून घेऊया। पहा कुरडी किती छान फुगलेली आहे। अशा प्रकारे आपण कुरड्या तळून घेऊया। कुरड्या तळून झालेल्या आहेत। पहा किती कुरकुरीत झालेल्या आहेत। चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मुळीच विसरू नका। थँक्यू।